अनंत प्या, आनंदी रहा। अत्यंत गाजलेल्या गडहिंग्लज येथील शिक्षक विजयकुमार गुरव खून प्रकरणातील दोन्ही आरोपींना जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस.बी. हांडे यांनी दोषी ठरवलाय। विजयकुमार गुरव यांची निर्घृण हत्या करून आंबोली येथील कावळेसाद पॉइंटवरून त्यांचा मृतदेह ढकलून देण्यात आला होता। याबाबत येथील बाबल आलमेडा यांच्या टीमने हा मृतदेह बाहेर काढल्यावर या प्रकरणाची चौकशी सुरू झाली होती। यामध्ये विजयकुमार गुरव यांची पत्नी विजया लक्ष्मी गुरव आणि सुरेश अय्यप्पा चौथे यांना अटक करण्यात आली होती। 6 नोव्हेंबर 2017 ला ही घटना घडली होती। या प्रकरणी सुनावणी झाल्यावर तब्बल 5 वर्षांनी या खटल्यातील आरोपींना दोषी ठरवण्यात आले। ज्याचा हा खून झाला होता आणि ज्याचं प्रेत कावळेसाद आंबोली येथे दरीत टाकण्यात आलं, त्या व्यक्तीचं नाव होतं विजयकुमार अप्पय्या गुरव, जे पेशाने शिक्षक होते आणि गडिंग्लज येथे राहत होते। त्यांचा जो खून केला तो त्यांची पत्नी आरोपी नंबर 2 विजयलक्ष्मी विजयकुमार गुरव आणि तिचा तो काय मित्र कोण होता तो आरोपी नंबर 1 सुरेश अप्पय्या चौथे, हे असे 2 आरोपी त्यात होते आणि या संगनमताने त्यांनी हा खून केलेला होता। सिंधुदुर्गासारख्या निसर्गरम्य परिसराला जो कलंक लागला होता तो आणखी एकदा पुसून टाकण्याचा आजचा एक निर्णय न्यायालयाने दिलेला आहे। पीडीजे हांडे साहेब यांनी हा निर्णय दिलेला आहे। यामध्ये दोन्ही आरोपींनी संगनमताने 6/11/2017 ते 7/11/2017 मध्ये आरोपी नंबर 2 हिने आपल्या पतीचा आरोपी नंबर 1 मार्फत घरामध्ये उशी ठेवून तिचा खून केला आणि त्यानंतर डोक्यावर बत्ता मारून ते जे प्रेत होतं ते आरोपी नंबर 1 याने आपल्या ओमनी कारमध्ये ठेवून सिंधुदुर्गातील कावळेसाद आंबोली येथे त्याने ते नेऊन टाकलं आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला। या गुन्ह्याखाली सावंतवाडीचे तत्कालीन PI धनावडे साहेब आणि तिथले कर्मचारी काळसेकर यांनी अथक प्रयत्न करून हा गुन्हाचा शोध लावला आणि या लोकांना भादवी कलम 302, 201, 102B प्रमाणे चार्जशीट दाखल केली। त्यापैकी न्यायालयात आलेल्या सर्कमस्टन्शियल इव्हिडन्स याचा विचार करता परिस्थितीजन्य पुराव्याचा विचार करता आरोपी यांनी हा खून करून त्याचं प्रेत नष्ट केलं। यासाठी त्यांना 302 आणि 201 सह 34 प्रमाणे गुन्हा साबित झाला असं न्यायालयाने मानलेलं आहे। परंतु शिक्षेबाबत जे काय निर्णय होणार आहे तो उद्या 1 वाजता न्यायालयात आरोपींना आणि त्यांच्यातर्फे येणारे असतील कोण वकील त्यांच्यामार्फत त्यांना शिक्षेबाबत बोलण्याची संधी दिली जाईल आणि त्यानंतर शिक्षेबाबत तो जो काही निर्णय होईल तो फायनल न्यायालय ठरवणार आहे। मी कुडाळ येथून ॲडव्होकेट SN उर्फ अजित भणगे साहेब, तुम्ही ती आज होणार नाही, उद्या दोन्ही पक्षाला आधी आरोपीला आणि फिर्यादी पक्षाला सुद्धा आरोपीला शिक्षा काय द्यावी यावरती कोर्ट विचारणा जर कोर्टाने केली तर मात्र त्याच्याबद्दल त्यांना जन्मठेपेची द्यायची काय फाशी द्यावं याबद्दल युक्तिवाद केला जाईल का असेल त्यावेळी तर त्यामुळे उद्या ते ठेवण्यात आलेलं आहे। उद्या किती वाजता कामकाज सुरू होणार? साधारण 1 वाजता कोर्टाने वेळच मुकरर केलेली आहे, त्यामुळे उद्या दुपारी 1 वाजता याबाबतीत युक्तिवाद ऐकला जाईल आरोपींचा आणि फिर्यादी पक्षाचाही। आजचा निकाल दोषी त्यांना तुम्हाला अपेक्षित होता? हो, अर्थातच, कारण 2 गोष्टी होत्या। एक म्हणजे ज्या तऱ्हेने पोलिसांनी निपक्षपाती हा तपास केला आणि ज्या तऱ्हेने साक्षीदारांनी जबाब दिले, विशेषतः शिंत्रे म्हणून एक साक्षीदार होता की ज्याच्याकडे आरोपी नंबर 1 ने खुनाची कबुली दिली होती आणि त्याच्या पुढे जे काय रक्त लागलेले कपडे होते, डागाळलेले कपडे होते ते त्याच्यासमोर जाळले होते
या सगळ्या गोष्टी पुराव्यात आलेल्या आहेत आणि त्या सिद्ध झालेल्या आहेत. त्याच्यामुळे ही शिक्षा होणार ही खात्री होती, कारण सगळ्या सर्कमस्टन्सेस चेन जी आहे, कडी आहे, ती संपूर्ण पूर्ण झालेली होती. त्यामुळे शिक्षेबद्दल मला खात्री होती. या निकालावर प्रभाव टाकणारा असा कुठला साक्षी पुरावा तुम्ही जॉईन केला होता? नाही, 2-3 गोष्टी होत्या त्याच्यात, की हे दोन्ही आरोपी यांचा एकमेकाशी काही संबंध नाही, ना नात्याचा ना कोणत्या तऱ्हेचा, एकाच गावात राहणारे होते. त्यामुळे त्यांचे जे हे कॉल ट्रेस आउट जे होते, त्यांनी जे दिनांक 5 ते 5/11/2017 ते 7/11/2017 अगदी रात्रीपासून इवन ज्या तारखेला खून झाला 6 ते 7च्या दरम्यान त्यातले जे कॉल्स होते ते आम्ही रेकॉर्डर आणले होते. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जो शिंत्रे होता तो एक आमचा महत्त्वाचा स्टार विटनेस ठरला, की त्याने एक्स्ट्रा ज्युडिशियल कन्फेशन त्यातून मिळालं. दुसरी गोष्ट, हे पुरावा जो आणला होता पोलिसांनी, की ही मंडळी जेव्हा हे प्रेत सापडलं आणि त्याचा DNA आला, तेव्हा ह्या दोन्ही आरोपी हे फरार झाले. आणि त्यांचं ट्रेस आऊट पोलिसांनी जे काढलं ते आग्रा आणि दिल्लीमध्ये ते राहिले एकत्र, आणि त्यानंतर ते एकत्र शेवटी सापडले. या गोष्टीचा सुद्धा न्यायालयाने विचार केलेला असावा अशी माझ्या खात्री आहे. त्यांची जी 2 मुलं होती त्यांचं जे काही या केसच्या संदर्भातलं होतं, त्यांनी अगोदर होय म्हटलेलं, नंतर नाही म्हटलेलं, त्याचा कसा परिणाम या केसवरती झाला? नाही, कसं आहे, हा परिस्थितीजन्य पुराव्यावर आधारित आहे, डायरेक्ट एव्हिडन्स नव्हता. परंतु ती जी मुलं होती ते फितूर झाले सरकारी पक्षात. त्यांनी इथपर्यंत सांगितलं की माझे वडील मयतच झाले नाही. परंतु जो काय उलट तपास घेण्यात आला त्यावरून न्यायालयाच्या असं लक्षात आलं की त्यांनी हे प्रेत आपल्या वडिलांचं घेऊन पोलिसांकडनं घेऊन गेले, त्याच्यावर वडिलांचे प्रेत म्हणून त्याच्यावर क्रियाकर्म केलं. एवढंच नव्हे तर त्यांच्या अकाउंटवर जे मृत्यूनंतर प्रॉव्हिडंट फंड मिळतो ते मिळण्यासाठी त्यांनी गडिंग्लज न्यायालयात अर्ज केला होता आणि ते पैसे त्यांना प्राप्त झाले होते. हा एक सर्कमस्टन्सेस, हा एक त्यातला कडी त्यामध्ये दिसून आली होती. त्यामुळे सुद्धा हे महत्त्वाचे साक्षीदार त्याच्यात होते. गुन्हा जो आहे हा पूर्ण परिस्थितीजन्य पुराव्यावर अवलंबून होता. साक्षीदार याच्यात कोणी नव्हतं. मयत जे होता त्याचा चेहराही ओळखू येत नव्हता. म्हणजे त्याचं आयडेंटिफिकेशन करण्यापासून पुढे आरोपी शोधण्यापर्यंत सगळंच त्याच्यामध्ये हे होतं. म्हणजे त्याला काहीच क्ल्यू नव्हते, चेहरा नव्हता, काही नव्हता. बॉडी आयडेंटिफिकेशनपासून पुढं सगळा तपास केलेला आहे. हे यश जे आहे ते त्यावेळेचे माझे वरिष्ठ SP साहेब गेडाम साहेब, ॲडिशनल SP साहेब गायकवाड साहेब, DSP गवत साहेब, माझ्याबरोबर तपास करणारे माझे सावंतवाडी पोलीस स्टेशनचे माझे कर्मचारी, हे सगळ्यांची मेहनत म्हणजे हे यश आहे. एकंदर तपास कामावरनं त्याच्यातली प्रत्येक कडी मी जोडली होती. त्यामुळं कुठंतरी मला एक विश्वास होता. पण आता जे झालेलं तपास काम न्यायाधीशांनी दिलेला आजचा निर्णय, काय शिक्षा त्यांना, एकंदर आरोपीचं शौर्य, काय शिक्षा व्हावी असं तुम्हाला अपेक्षित आहे? नाही, ते न्यायालयावर आहे. जी काही शिक्षा मिळेल घेतील ती मान्य. न्यायालयाच्या निर्णयावर पूर्णपणे तुम्ही आज समाधानी आहात? पूर्ण विश्वास आहे न्यायालयावर आमचा आणि त्याच्यावर पूर्णपणे समाधानी आहोत. नमस्कार. विजयकुमार अप्पय्या गुरव, माध्यमिक शिक्षक, खिडबिगी हायस्कूल. हा माझा भाऊ होता. मी सरला काशीनाथ गुरव. 2017 7 नोव्हेंबर 2017 रोजी माझ्या भावाचा राहत्या घरामध्ये म्हणजे बंगल्यामध्ये अतिशय निर्गुण असा खून करण्यात आला आणि त्याचं प्रेत कावळेसाई दरीमध्ये टाकण्यात आलं. त्यानंतर ती केस इकडं आपल्या सिंधुदुर्ग पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली आणि इथल्या सगळ्या टीमनं म्हणजे पोलीस असतील, PSI असतील, गेडाम साहेब असतील, आमचे धनवडे साहेब असतील आणि भनगे साहेब असतील, त्या सर्वांच्या अथक परिश्रमानं त्या केसचा निकाल आज लागलेला आहे. माझा आज भाऊ नाही आहे ऐकायला, पण या सगळ्या टीमनं खरोखर एक चांगला न्याय दिला
की एक न्यायालयावर म्हणजे म्हणतो आपण न्यायदेवता ही आंधळी नाही आणि आमचा 100% विश्वास होता तो त्यांनी सार्थ करून दाखवलेला आहे. त्यांच्या परिश्रमातून त्यांनी खरंच की जगामध्ये असा गुन्हा कधी पुन्हा घडू नये त्यासाठी हे करणं भाग्य होतं, म्हणजे गरजेचं होतं. आणि न्यायालयाने माझी विनंती राहील, आम्ही 4 बहिणी आणि एकुलता एक माझा भाऊ होता, आमच्या सर्वांचा तो पोशिंदा होता, अतिशय गुणी असा शिक्षक होता तो. अशा या भावाचा निर्गुण असा त्यांनी खून केलेला आहे, अतिशय वाईट पद्धतीनं त्याला मारलेला आहे. ह्याची आम्हाला खंत आम्ही मरेपर्यंत असणारच आहे. पण या न्यायदेवतेला माझी विनंती राहील साहेब की त्या दोघांना फाशीशीच शिक्षा झाली पाहिजे, की जगात पुन्हा कुणीही असलं कृत्य करायला दजणार नाही. एवढं मी सांगते. माझी मुलगी बोलेल सर. नमस्कार, मी वैशाली गुरव, विजय गुरव यांची भाची. गेले 5 वर्ष आम्ही या केससाठी लढत आहोत. विजय गुरवांची मुलं आम्हाला जवळजवळ 1 वर्ष साथ दिली, पण त्याच्यानंतर त्यांनी साथ देणं बंद केलं. पण आम्ही विजय गुरवांच्या बहिणी म्हणजे माझी आई, माझी मावशी, विनायक गुरव, सूरज गुरव आणि मी वैशाली गुरव, आम्ही हिंमत नाही हारली, कारण आमचा विश्वास न्यायदेवतेवर होता. आणि भंडगे साहेब आम्हाला देव म्हणून आमच्या वाटीशी आले. जर जगामध्ये भंडगे साहेबांसारखे वकील असतील तर खरोखरच असे अन्याय कधीच घडणार नाहीत. प्रत्येक झालेल्या गोष्टीला न्याय हा मिळवून देतील. खरोखरच ते आमच्यासाठी देव म्हणून आले. त्यांच्यासोबतच PI धनवडे साहेब, काळसेकर सर आणि त्यांची पूर्ण टीम, त्यावेळी गेडाम सर होते, गेडाम सर यांनी खूप सपोर्ट केला आणि त्यांच्या फक्त हिंमतीवर आम्ही केस लढला. 5 वर्ष आम्हाला खूप त्रास झाला. आम्ही खूप मामासाठी रडलो, कारण एका शिक्षक, एक चांगला व्यक्तिमत्व असणारा व्यक्ती, ज्याचा बॅकग्राऊंड इतका चांगला होता, अशा व्यक्तीला आणि ते 100 घराचा पोशिंदा म्हणायला हरकत नाही, कारण एवढे मदत करणारे समाजसेवक आणि एक शिक्षक, हायस्कूलला शिक्षक, विद्यार्थी घडवणारे, पिढी घडवणारे शिक्षक, अशा माणसाचा असं निर्गुणपणे कारण नसताना खून करणं हे खूप वाईट अवस्था झाली होती. पण आमचे सुद्धा हातपाय गळले होते. पण या लोकांच्याकडे बघून आम्हाला पण लढण्याची हिंमत आली आणि आम्ही सगळे मावशी आणि आम्ही 3 मुलं, आम्ही सगळेजण भाचे, पण आम्ही त्यांना भाचे कधीच मानलो नाही, ते माझे वडीलच आहेत असे मी म्हणेन. आम्ही हिंमतीनं लढलो आणि या न्यायदेवतेवर आमचा खूप विश्वास आहे. भंडगे साहेबांच्यावरती आमचा विश्वास आहे पूर्ण. धनवडे सर, काळसेकर टीम, यांच्या टीमवरती पूर्ण विश्वास आहे की यांना बाहेर सोडूच नाही, यांना जगण्याचा अधिकार न्यायालयानं देऊ नये, यांना दोघांना पण फाशीची शिक्षा व्हावी अशी मी गुरव परिवारातर्फे कळकळीची विनंती या न्यायावस्थेला करते. तुम्ही त्यांना चांगली कठोरात शिक्षा द्या, जेणेकरून आम्ही जे त्रास घेतले त्याला तरी फळ मिळालेलं आहे. पण अशी शिक्षा मिळाली तर आम्हाला पण बरं वाटेल आणि भविष्यामध्ये कुठली स्त्री आपल्या नवऱ्याला मारायची हिंमत कधीही करणार नाही. आणि हे स्त्री नात्याला, एक नवरा बायकोंच्या नात्याला कलंक आहे आणि हे कुठंतरी पुसून जावं आणि त्याच्यासाठी हे एक्झाम्पल बनावं अशी माझी इच्छा आहे.